आली घरी शेण घेऊन वानवळा मशीन दिली होती चांगली ढुसणी ढुसणी द्यायच्या अगोदरच पडले कॉल मारले तर इथं शेण कालवाय चालू आहे तिथं अगोदर म्हणलं पाणी आणून ठेवावं दोन तीन भांडी भरून ठेवली तिथं टीप भरून ठेवली आणि आता म्हणलं हिथून तिथून हिथून सुरुवात करते पायपापासून इकडं येईल इथं हाय कोबा पण कोबा आता का नाही सगळ्या शेवाळ्यासारखा घाण झालेला आहे त्याच्यामुळे ते झाडून झुडून जरी घेतला तरी ती त्याची किळस येणार आहे कारण आपल्याला चूल बाहेर मांडायची त्याच्यामुळं म्हणलं सारून घ्यावं हे पावसाचं पन्हाळे आहेत ना पत्र्याच्या नेमकं इथं पाणी पडतंय आणि पूर्ण शेवाळं झालेलं आहे तर चला तुम्हाला बॅक कॅमेरानं दाखवते हे बघा हे असं शेवाळून गेलंय सगळं आणि हे आपलं पैशाचं झाड आहे पैशाचं झाड लावलंय मी इथं आता ह्याला पैसेच येणार आहेत सगळं हे असं बांधलंय म्हणलं बांधलं ना जरा वर जाईन म्हणलं त्याचा बुडका मोठा होईपर्यंत तर चला इथं मी शेण कालवून घेते एवढं सारवलं आतनं पाणी आणलं तिथनं एवढं सारवलं गाडी वर लावली तिकडं एवढं सारवलंय ओलं ओलं दिसतंय सगळं तेवढं सारवलंय इकडं काय पुढं झाडच आहे ते मग अजून एवढं शेण आहे आता एवढं घेते कालवून घरात बाहेर करून उड बस करून मरणाची कंबर दुखायला लागली माझी तर घेवड्याचं बी आहेत का म्हणलं कुणाला विचारलं मागाशी काकूला विचारलं काकू म्हणलं नाही माझ्याकडं आपलं घर बांधलेलं ना तर काकांच्या घरी आहेत वाटतं बघू आता गेली ना गावात तर मग त्यांच्या पुढते बॅग पडलं तर सारखं ते पडतंय आता इकडून घेते सारवून आहे का ना सरपण तिकडे ढकलते दिसते का तुम्हाला बॅक कॅमेरा आता हे सरपण पलीकडे ढकलते आणि ते मटका मी मुद्दाम भरून ठेवला इकडं पाण्याची जरा टंचाई आहे ना त्याच्यामुळं आंब्याला असा मटका भरून ठेवला ना बरोबर झिरपून पाणी आंब्याला जात आहे म्हणून मटका ठेवला तिथं तर आता हे एवढं झालं बघा सारवून आता हे कोण इकडं घेते म्हणते तर आंब्याला शेणाचा खट नसतो टाकायचा त्यांची आळी ही घेते उकरून पुन्हा शेणानं सारवून ही वाळून गेल्यावर तिकडं सगळं टाकावं ठेवलेलं आहे आता घेते एवढं सगळं सारवून आणि मग तुम्हाला दाखवते पुन्हा बाकीचं तर ह्याच्यामध्ये शेण कालवते फरशी पुसायची बादली ह्या बादलीनं आपलं शेण घ्यायचं आणि खराट्यानं आपलं पसरवून टाकायचं आता सगळं सारवल्यावर तुम्हाला विचारते की चूल कोणच्या खोपल्यावर मांडू सध्या तर ओलं आहे तिकडं सरकवून ठेवली चूल म्या ह्याला द्यायचा होता पांढरा पोतारा पण तेवढा टाईम नाही आता आपल्याकडं मातीला लांब आणाय जावं लागते शाडू माती आता पाणी आणून ठेवलं आहे म्हणलं काढावा थोडासा व्हिडिओ शेण कालवा झालं बघा सारून ऊन येत आहे जात आहे पण कसं काय दिसतंय तेवढं सांगा मला सगळं एंड पर्यंत सारवलं बरं का हा का हितवर दिसत का ना ओलं तिथवर काय करू एवढ्याला शेणच पुरलं नाही एकदा थोडस शेण आणलं का नाही मग हे एंड पर्यंत सारवून होत या फरशीच्या जागेला आपल्याला भांड कुंड धुणं धान धुवायला फरशीच्या जागेला तसं ठेवायचं पण मी थोड्या वेळानं ही फरशी ही उचलून घेते अगोदर आणि इथलं झाडून ही काढते म्हणजे थोड्या वेळानं शेण आणलं ना मग ही सारवून घ्यायला ठीक आहे इथपर्यंत येत आहे सारवायला तिथपर्यंत असंच ह्या दगड आहे का ना मोठा त्या दगडाच्या लेवलनं असं सरळ आपल्या गेटच्या तोंडाला निघतंय पण काय करू शेणच नाही पुरलं एक पाऊ फक्त कमी पडला एक पण जाणार मी थोड्या वेळानं शेण आणायला घेणार सारवून कसं काय दिसतंय सांगा आता उद्याच्याला रांगोळी ही ते कसलं एकदम फॅन्टॅस्टिक दिसेल की नाही तर चला हे व्हिडिओ ही तर संपला राहिलेलं गवत ही घेते काढून झाडांच्या साईडनं घेतलं कसलं दिसतंय हिरवं गार नुसतं तुम्हाला दिसतंय का ना कुणाच ठाव बघा असं लय पावसानं लय उकानलं होतं सगळं मुरमाचे दगड बाहेर निघले होते
बघा हे एवढं राहिलंय, एवढं म्हणजे एवढ्याला शेण पुरलं नाही, असंच ह्या दगडापर्यंत बघा ह्या इकडून बघ कसं दिसतंय, एकदम फॅन्टॅस्टिक दिसतंय. चुलीचं नियोजन सांगा मला, कुठं चूल ठेवू, माझ्या तर मनाने हिथंच ठेवावं चूल. इकडं ठेवू कोपरे, पण हे साईडला नाही सारवलं मी, असं साईडनं का नाही झाडं लावायच्यात आपल्याला. इकडं हाय अगोदर पेरूचं हाय, इकडं शीत फर काय काय कशाचं आहे हे, पपईचं, मोगरा आहे, गुलाब, गुलाबाचं हे हिथं होतं ते गेली जळून ती झाडं. आता इकडं दुसरी लावायची, ठीक आहे, हे खड्डा गुलाबासाठीच आहे. असेच लावायचे दोन तीन झाडं, झालं बघा एकदम फॅन्टॅस्टिकच दिसतंय. तर चला, हे एक आंब्याचं झाड आहे, तर मध्येच उगवलंय, तिथे कुई टाकली होती त्यात आली, तिथं बी झाडं लावायच्यात, आणि हे तर बारके बारके चिनी गुलाब लावायच्यात, म्हणून हे आपलं असं करून घेतलं. हे तर इकडं पाणी बी येत नाही कायच नाही, तिथं थोडंसं मग असे पाणी सांडलंय शेणातलं. तर चला बाय.